नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, हे बघा आपल्या गावाकडच्या गमती जमती या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, मी आज सहजच आपल्या शेताकडे आली आहे. तर हे बघा, हे आहे आपलं भाताचं रोप. या भाताच्या रोपाची पाहणी करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर मित्रांनो, हे आहे सुवर्णाचं रोप आणि हे रोप पटकन वाढलं जातं. तर हे रोप साधारणतः 10-15 दिवसाआधी लावले गेलेले आहे आणि त्याची लागवड बघा खूप पटकन लागवड झालेली आहे आणि साधारणतः आता 3 ते 4 दिवसात याची खणणी केली जाईल आणि त्याची चूड वगैरे बांधून ते तिकडे त्या साईडला शेतात लावली जाते. 9-10 दिवस झालेले आहे. खूप मोठा आणि खूप छान पाऊस झालेला आहे आणि त्याच्यामुळे बघू शकता ही आमची रोपं ही खूप छान आलेली आहे. तर पुढेही असाच पाऊस चालत राहिला तर शेतकऱ्यांना अजून दुसरं काय पाहिजे नाही का? मोती